ओ तू काय रडत ठेवून आऊस काय खात बसली? काय खाता? वो आऊस खाता खोबरा आणि ओ बाळतीने घेऊ खाऊ देऊ गयो पोरग्याच्या पोटात आणि तिच्या पोटात गॅस होऊ नये म्हणून. आता ह्याची रेसिपी आज शॉर्टकट दाखवतो. चला किचन मध्ये चला. आणि ह्याका जरा थारायचंय तोपर्यंत बाळतीने सुक्या सुक्या खाऊक देऊचा असता आणि छोट्या छोट्या ह्याच्यातून सुरुवात म्हणजे काय, आता परत किचन मध्ये आताच सुरुवात केलं ना आम्ही गुरुवारपासून. मग आता छोटा पहिला खाना म्हणजे काय, ओवो आणि सुक्या खोबरा. चला आता कसा किसायचा ता दाखवते. आता माझ्याकडे अशी किसली आहे म्हणून असा किसतय. काय करतात? तुका बडीशेप खाऊक देऊची ओ खाऊक देऊचा सुक्या खोबरा. हो खोबरा आणि बडीशेप. बाळतीने तो टाइमपास टाइमपास तोंडात काय घालूक नसला नाही, असा टाइमपास असा नाही हो. पण ह्या खोबरा आता ह्याका आम्ही असा किसून तरी देतो. आमका 1.25 किलो गावचे गुडगुडे आणून दिल्याने होते आणि ते आमका चळूक लावल्याने होते. असे तुकडो घ्यायचो चळगळत बसायचा. पोरग्याक दुधात घ्यायचा खोबऱ्याचा तुकडो चळगळत बसायचो. असा हा ह्या सुक्या खोबरा जास्त खायचा, कारण सुक्या खोबऱ्याने काय होता आपल्या शरीरात ओला असा जास्त जाता नाही त्यावेळेक, म्हणजे जशी डिलेव्हरी होता तेव्हा, म्हणून सुक्या खोबऱ्या खायचा. हा आता ह्या सुक्या खोबऱ्याचा ह्या काढून तेल आहे ना ता चांगला असता आपल्या तोंडात. तो व्यायाम करायचो चगळत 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 चगळत. सुक्या खोबऱ्याचे फायदे भरपूर आहेत तसे. केसांसाठी चांगले, बाळतिणीचे केस जातात त्याच्यासाठी हत. अजून जाऊचे हत कारण अजून बोलाक नाही लागला, फक्त आता सोकार देता. जेव्हा बोलाक लागतलो तेव्हा केस जातात असा म्हणतात. हा आता माका एवढा तर माहिती आहे, माझे आता 4च उरलेत माझे म्हणून सांगते. सुका खोबरा खाल्लाय मी. एक किलो तरी खाल्लाय, 1 किलोच्या आसपास खाल्लाय. पण लाडू सकट प्रमाण माझा 1-1.5 किलो पोटात सुक्या खोबरा गेला. अजून पण मी खाते. कमरेसाठी पण खूप चांगला सुक्या खोबरा. एक तुकडो सगळत राहायचो तसा. आता जाऊ दे, तुमची गजाली ऐकताय. हा त्या का आवाजाची सवय झाली ना. आता त्याका असं ढेकर देऊ ना. हा त्याका उभ्या घेतल्या ना. आणि माझ्या आवाजाची जास्त सवय आहे त्याका, तुमका माहितीच असतली. भले सरोजचा पाठ दिसत नव्हता, कोणाक माहित नव्हता. आत्ता टाकलो आम्ही ह्याचं व्हिडिओ ओढ भरणीचो 5वीचो व्हिडिओ पहिलो पडला. त्यासाठी सॉरी हा. कारण हा ते कसे दुसऱ्यान कोणी काढल्यान होते ना फोटो, त्या आमचे येऊचे राहिलेले ना. मग त्यांच्या मित्रांनी आता दिल्यानी तर आता टाकल्यानी, त्यासाठी सॉरी. नाही तर म्हणशाल तुम्ही कमेंट मध्ये इलाच असाल की आधी ओढ भरणीचो की आधी 5वीचो. आता ह्या सुक्या खोबरा 1 वळा घेतलाय. हा फायदो काय असता सांगायला. ओव्यान काय होता, गॅस जो होता ना तो कमी होता. म्हणजे मुलाक पण गॅस होणार नाही. जर आपण ओ पण खायचो, ओव्याची धुरी द्यायची, ओ खायचो, ओ पोटाक चांगलो, बाळतिणी बरोबर आपल्या बरोबर चांगलो, सगळ्यांकाच चांगलो. आणि ओव आहे ना हे करायचो जेव्हा पोटात बाळाच्या दुखत असतात काय होत असतात तो ओव्याचो शेक द्यायचो आपण. ते दाखवूया ना हळूहळू दाखवूया. आम्ही बाई लहान पोरांका एवढी हाताळलं नाही. माझ्या झिलाक तर मी 6 महिने तरी काय हाताळले नव्हते, फक्त दुधात घ्यायचा. त्यांचे 2 अनुभव झाले ना त्यावेळी नाही हाताळले. अनुभवाचे बोल काय बोलतात, शिकवण. हा आता ह्या सुक्या खोबरा बघा असा मी किसून घेतलंय. आता 1 किलो नाही तुमका दाखवण्यासाठी हा थोडासाच किसून घेतलाय. 1 वाळा घेतलाय मी किसून. आता पेटवूया गॅस. माझं बाळ पण झोपलो ढेकर दिवच्या आधी. ढेकर किती दिवसांनी गॅस पेटवले. बाळ ढेकर दिनत नाही ना तेव्हा गॅस तयार होता. त्याच्यासाठी हे सुके खोबरा आणि ओवा खाल्ला ना की त्याचं सुद्धा गॅस कमी होतो आणि आपलं सुद्धा. बाळतेनिक चगळूक द्यायची. माका भाजलेली बडीशेप आणि ओवा दिल्याने होतो. काय तर मुखशुद्धी. तशी ही पण जेवल्यावर खायची. आता एकदम लालसर नाही असा करायचा, पण जर असा धगधगीत करू वया की त्या ह्या बरेच दिवस बाटलीत राहावाक वया ना. बाळतेनिक सुक्या खोबरा जास्त खाऊक द्यायचा. अगदी बाळतेनिक नाही, कमरेचा त्रास असत त्यांनी पण खाला तरी चालता, असा काय नाही. मी अजूनपर्यंत खातोय. ओ नाही घालीत पण सुक्या खोबरा खातोय मी. आता हे असा परतून घेतलंय. एकदम लालसर आणि कुरकुरीत नाही करणार आहे मी. थोडासा असा नरमच वया. डिलेवरीत बाळतिणीचे दात आधीच हललेले असतात. आता ह्या काढून घेते मी. आता हा
पूर्ण भरून 1 चमचा ओवा घेतलाय. एक वाळ्याक मी 1 चमचाच ओवा घेतलाय. तो पण थोडंसं परतून घेऊया. चांगलं निवडून घ्यायचं. याच्यात बारीक बारीक कच असतात, दगड असतात ओव्यामध्ये. उगाच दाताखाली इलो तर आणखीन त्रास व्हायचो, कारण टाके पडल्यात सीझरच्या माणसाक त्रास होतात. ओवं झालो परतून, कारण तवा आपलं आधीच गरम होतो. झालो परतून. आता ह्या तव्यात आधी गॅस घालवलाय आणि ढवळून घेत आहे. झाला मुखशुद्धी तयार बाळतिणीची. आता ह्या घेऊया मिक्स करून. ओ असं खालीच बसतलो ह्यो बघा. झाला, सुरुवात झाली. आता वहिनीने एवढ्या प्रेमान ह्यो ओवो आणि सुक्या खोबरा माझ्यासाठी बनवल्या. तर तुमका एक डेमो दाखवूया ना कसं खावया. बघा असं घेऊया, थोडंसं जेवढं होय तेवढं. असा नाही घ्यायचा. ह्यो काय भात खातो काय? हातावर घे असं तंबाखू घेतात आणि असो का? हा असा घ्यायचा. ओवो पण घेईन. ओवो बघा खाली गेलो, सगळं ओवो जास्त खाली गेलो तो ओवो घेतला नाही. नाही चव येता. सुकं खोबरा आणि ओवा असल्यानं, नाही तर नुसतं ओवो नाही चव नाही होती आणि खाऊ जमाचं तिखट लागता. हा म्हणून हे आयडिया. सुकं खोबरा पण आणि ओवा दोन्ही जातात. आता बघा हा सगळं जवळचा. तुमची सुद्धा नुकतीच डिलिव्हरी झाली असा चहा नक्की बनवा. महिना 1.5 महिना तरी खाया. घरी येईलच हॉस्पिटल मधून की ह्या चगळूक सुरुवात करायची. कधी आठवण येईल की घालायचा तोंडात आणि पोरगो रडलो की 1 ग्लास पाणी प्यायचा ह्या खाऊन झाल्यावर आणि दूध पाजूक बसायचा. नाही तर त्याकडे गॅस पण होतो नाही. तर अशी रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. ही शॉर्टकट रेसिपी मुखशुद्धीची, बाळतिणीची मुखशुद्धी. आणि परम किचन लाईक करा, शेअर करा. आणि अजून कुठले रेसिपी तुमका वय बाळंतणीचे ते सुद्धा खाली कमेंट मध्ये नक्की सांगा. आम्ही तशी दाखवतो. आता हे भरूचं पण दाखवा ना. आता बाटलीत भरून ठेव कोय आणि ही बाळतिणीच्या डोक्याजवळ ठेव कोय. म्हणजे बाबा दिसली की खा, दिसली की खा. भूक लागली की टाइमपास. तुम्ही आणखीन बारीक वाटलास खोबरा तरी चालात. मग ओव्याबरोबर खोबरा पण बारीक होतला, जेवढा आपण वाटून घेतो ना तसा. आता मी बघा त्यांना उचलल्यान तसा ना, तर मी आता आयडिया लावले. ओ सगळं वरच ठेवले. खा ओ पहिलो. आता लावलं झाकण. या घे. गेट सेट गो. झाला बाळतिणीचा मुखशुद्धीचा खाना झाला. चला धन्यवाद.